सगळी जनम जेवायला तुम्ही पण सर्व हाय गाईज, तुम्ही कसे आहेत? सर्व मजेत ना? तर मजेदारा तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे इथे मला ब्लॉग आहे तुमच्या हक्काच्या आगरी कोली चॅनलवरती. तुम्हाला माहिती असेल आता मी कुठे आहे, लोकेशन बघूनच हे बघा. मी आलो आहे शॉपच्यावरती सोलार धुवायला. आणि तुम्हाला असं वाटत असेल की सोलारमध्ये काय आहेत तुम्हाला मी सांगतो, तर सोलार इथं पण ठेवू शकतो होतो आणि तिथं पण ठेवू शकत होतो. पण आता लॉजिक असं आहे की सूर्य आपण सूर्य येतो ना तो या साईडनं असा येतो ना असा जातो ना, मग तो कसं इथून सूर्य आल्यावरती मध्ये पाणी पडतो, इथून मधून ऊन पडतो, तिथून इथून मावळताना त्याच्यावरती ऊन पडतो ना, जेव्हा तो उजळतो ना तेव्हा ऊन पडतो, म्हणून मध्ये ठरत. आता बघा सूर्य इथून आलाय ना, बघा इथून आल्या ना, मी बघा इथं ऊन पडतो, म्हणजे असं येईल ना, मग इथं इकडं सगळीकडं ऊन पडतो, असा असतो सगळा आहे. मस्त आहे का? आज मानी मारायला आले आज खूप माखल्यात आज पण बघा तुम्ही. आज परत धुवायला आलं, चार चार दिवसात धुवायला लागतात. आज मस्त सकाळ मस्त थंडी हवा येते, पक्षी पिक्षी आज मस्तपैकी. लवकर उठलो आज, मस्त 7:30 वाजलेत आता, 7:30 मस्त बघा कसा व्ह्यू, बघा भारी आहे ना व्ह्यू. तर गाईज आता मी इथं बघा शॉपच्या पाठीमागे इथं पाईप लाईनवरती बघा तुम्हाला दाखवतो. बाबांनी पपया लावलेले, कितीक तरी पपया लावलेल्या, म्हणजे बाबांचं ऑपरेशन झाला ना तेव्हापासून लगे इथं कोण लक्षच दिला नाही, त्यामुळे सगळं इथलं गेलं. बघा इथे एक पपई लावले, पपई पण बघा पपई पण आहे, तिथं पण पपया लावल्यात, चिकू हे बघा इकडं बऱ्याच काही भाजीपाला वगैरे सर्व लावलेला बाबांनी टावरच्या मागे, काय काय लावलेला तर कोणी लक्ष नव्हतं द्यायचं. बाबा कसं दररोज पाणी पण मारायला यायचं ना, मग त्यामुळे ते लक्ष तरी राहायचं, तिथं कोणी लक्ष पण देत नव्हता. तर आता यायला लागलं, पण आता हे मोठ्या झाल्या, आता याच्यावरती पप्पा येतात त्याच ना, कोणी ड्रायव्हर वगैरे येतात ना इकडं, मग ते घेऊन जातात लगे पप्पया. मग तिकडे पण आहेत सर्व, आणि इकडं भाजीपाला पण भरपूर लावलेला मस्तपैकी. आता आपण जाऊया आता पुढं काम करायला. तर गाईज तुम्हाला शॉप नव्हतं माहिती, बघा तुम्हाला मी शॉप दाखवतो, बघा साहिल बिअर शॉप सध्या बंद आहे, कारण की तो 10 ओपन होणार आहे. म्हणजे भाऊ 10 येईल तेव्हा ओपन करेल. तर मस्त बघा इथं पायरी बिरी धुवून झाड्यांना पाणी वगैरे मारलेलं आहे मी, मस्त पाणी वगैरे सर्व मारलेलं आहे रस्त्यावरती पण तुम्ही बघितला, आणि इकडं मस्त झाडं वगैरे आहेत बघा. तर भाऊ काही काम सांगतो, बघू काय सांगतो. तर गाईज बघा तर मस्त की गाडी धुवून झालेली आहे बघा, आज पप्पा ही गाडी नेणार आहेत, कारण की पप्पा झाल्यात मान धरलेला, गाडी धुतली आज. भाऊ ती मोठी गाडी घेऊन जाणार आहे, ती घेऊन जाणार आहे मांदेरला, मम्मी आणि भाऊ घेऊन जाणार आहे. आणि आता मम्मी भाकरी पुसते, आता पप्पाला डब्बा बनवते. पप्पाला डब्याला काय बनवले आज? व्हेज. हा व्हेज व्हेज आज व्हेज बघा जेवायला बनवत घेतलंय पप्पाला. तर मस्त मी पण फ्रेश होतोय आता, जरा सकाळ उठलं मस्त आपण फ्रेश झाल्यावरती भेटू. तर गाईज आता मी जस्ट घरी आलो आणि मस्त जरा आंघोळ केली, जरा बरं वाटला, कारण की मी सकाळी गेलेलो तेव्हा मी सकाळी तुम्हाला मी बघितला कधी माहिती आहे का, मी सकाळी म्हणजे शॉपवरती सोलारवरती पाणी मारायला गेलेलो, त्यानंतर मी आंघोळ वगैरे केली, त्यानंतर 11:30-11:12 मी शॉपवरती गेलो. मम्मी तिकडे गेलेली मांजारलीला, आणि तिथून लगे गेलेली कोणगावला मावशीकडे. तर तिथून लगे मग मम्मी 6:30 घरी गेली, ट्रॅफिक भेटली आणि मी शॉपवरती होतो. एवढा गरम होता आता काही ना आज, काय किती आज 39°C होता, एवढा गरम होता आता आज. म्हणजे मी कूलरमध्ये पाणी टाकला, पाणी थंड पाणी बर्फ टाकला तरी मग मला गरम होता, गरम हवा येत होती कूलरमध्ये, एवढा गरम होत होता. आणि अख्खा भिजलेलं मी मस्त. आता घरी आलो आता काय किती वाजले, 9:30 असतील काहीतरी, 9:30 वाजले असतील. मी तर मस्त बघा मम्मीने मला जेवायला आणलेलं आहे, बघा भाकर आहे आणि पनीर चिल्ली आणलेले आहे मस्तपैकी मस्तपैकी. आता मी पण जेवून घेतो आता, तुम्ही पण सर्व नसतील जेवले तरी जेवून घ्या आता, भेटूया मस्त जेवल्यावरतीच. गाईज मी आता जेवलेलो आहे, आणि गाईज तुम्हाला मी एक सांगायचं आहे की म्हणजे मला काही कॉमेंट्स वगैरे नाही येत आहे, म्हणजे मला पर्सनली मेसेज किंवा कॉल करून सांगतायत की मम्मी माझी जास्त बोलत नाही आहे. तर मी असं सांगतो की आता मला कशी प्रॅक्टिस नव्हती, काही सवय नव्हती, माझ्या पण काही चुका आहेत, अजून मी चुका करतोय, मी मान्य करतोय,
असतील माझ्या काही चुका, आता तुम्ही तर नाही सांगत, तुम्ही काही चुका असतील तर सांगा मला, माझ्या काही चुका असतील तर मम्मी तर कशी, मम्मीला प्रॅक्टिस नाही, मम्मी हल्लू हल्लू, आता जरा जशी जशी सवय होईल तशी तशी मम्मी बोलेल, तर मला पण सवय होईल, मी पण बोलेन, तर आपण मी जर बोलतोयच तर मम्मीला पण तशी सवय होईल, मम्मी बोलेल. आणि काही आता मस्त डोंगरीतला व्लॉग कसा वाटला तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगितला नाही, मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा का डोंगरीतला व्लॉग कसा होता, तुम्ही बघितलं सर्वांनी ते मला कळालं, आणि तर कसं तुम्ही मनापासून बघितलं मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि डोंगरीतून आठवण आलं आहे की जेव्हा लॉकडाऊन होता 2 वर्षाचा तेव्हा आम्ही डोंगरीत जायचो, सकाळी जायचो संध्याकाळी यायचो, म्हणजे आंबे आंबे खायला जायचं नव्हतं, फक्त असंच जेवायला, म्हणजे आम्हीच पोरं अंकल्स आणि अंकल्स असायचो, म्हणजे आम्हीच सगळं जेवण वगैरे तिकडेच बनवायचो, मस्त चिकन वगैरे सर्व आम्ही बनवायचो. त्याच्यानंतर लॉकडाऊनमध्ये आम्ही लुडो खेळ, लुडो गेम आम्ही जाम खेळलेलो आहे का, म्हणजे रात्री जर 9 जेवलो ना 9 जेवलो ना तर त्याच्यानंतर आमची गेम सकाळी 6 न लिहायची ना तेव्हा संपायची, म्हणजे आम्ही 7 होतो, 7 आम्ही गेम खेळायचो, ते किती 2 का 3 घंटे एक गेमिंगला लागायची, खूप मजा गेली लॉकडाऊनच्या मेमोरी जाम आहेत. तुम्हाला एक दिवशी सांगेनच काही मला आठवले नाही, म्हणजे भाऊ अंकल वेंकल सर्व त्या म्हणजे एकदम जाम मजा गेली लॉकडाऊनमध्ये, तुम्ही किती मजा केली मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर बघा जेवण आलेलो बाहेर, तर आता मस्त मी चालतोय, तर बघा मस्त अंगणात मी चालतोय आणि इथं आई पण बसलेली आहे, बघा मला आईने बाजूची ठेवलेली आहे मस्तपैकी, आता निवांतपणे आणि आई पण बसलेली आणि मी पण बसलेली आहे. माई तुमची लग्न झाले, अजून जाम लग्न बाकी ना आपली, लग्न बाकी आहे ना, जाम लग्न बाकी आहे, जाम लग्न बाकी आहे अजून आमची, आणि खरेदी चालू आहे, आता कोणाचा खरेदी मग कपड्यांच्या, बस नाही कपडा आणला ग पप्पाने, म्हणून आणला ना मी, आणला मी आता नाही लवकर, मला लगेच नाही गम तारीख जवळली, असं नाही 5 एक महिना अगोदर सगळं आणून ठेवायचा शॉर्टकट मे काम, 21 एवढी लग्न आणणार, 20 तारखेला जत्रा आहे नाही 21-22 लग्न आहेत, 21 ताडालीला, मग त्याच्यानंतर गोरसईला, मग दुसरी काय गोरसईला तुम्हाला कराल काय, एक धापोड्याला भक्ती दिदीची हालत आहे, हा मग लगे डोंबिवलीला चावेंद्रा चिंचपाड्याला अर्जुनला त्याच्या हालत आहे, मी कुठं जाऊ ना कुठे नको, मी मेंटल म्हणून जाऊ तरी काय ना, माझे बर्ब कोणी माझे बर्ब कोणी येवाला बी रेडी नाही, मी आता एकटा जाऊ तरी कसा तेवढे लांब, इकडून तिकडे तर कोणची जाऊ की समज नाही. अंकल असं सांगते की आपण बोलते दापोडीशी जाऊ मस्त विकी, तिथं तोंड दाखवू ना, मग तिकडं जाऊ, म्हणजे सगळीकडं जरा अर्धा अर्धा घंटा जरा फिरून येऊ, आता बघू प्लॅन काय होते, मग आमच्या जोडीला तू येशील का, आता मी कशी येऊ भाषा दापोऱ्या, दापोऱ्या तुम्ही जाणार, दापोऱ्या तुम्ही येवाला पूजे नाही ग मम्मी, मामीच ना, मामीच ना, आमचे ब्लॉग कसे असतात तुम्ही नक्की सांगा, नाही तुम्हाला आवडले तर आम्हाला नक्कीच सांगा आमची कशी व्हिडिओ आहे, नक्की सांगा कॉमेंट सेक्शनमध्ये आमची व्हिडिओ कशी आहे, आणि आमची आई पण कशी आहे ते सांगा, आमची आई कशी बोलते ते पण नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. जेव्हा आमचे बाबू आणि अंकल सर्व बसले तिथं मस्त जेवण वगैरे आलेले आहेत सर्व, मस्त चालायला आलेले आहेत सर्व, मी पण मस्त चालून घेतो. मॉर्निंग, तर आता मी उठलेलो आहे, आता वाजल्यात 9:30 आणि आजचा काही प्लॅन नाही आहे, आज काहीच नाही, दोस्त आज मी फ्री आहे, आज कुठेच नाही जायचं, मम्मीचा पण नाही कुठेच जाणार, मी पण नाही कुठेच जाणार, आज काहीच नाही, हल्दी वगैरे काहीच नाही, सगळं झालेलं आहे, आता जे पण आहे ते आता 2-3 आहे, तर 2-3 काहीच नाही, तर बघू मम्मी किचनमध्ये काय करत आहे, मम्मी जेवायला बनवते, हा बघा भात आहे आणि मी जास्त चिकन आणून दिलेलं मम्मी, हा चिकन भात जेवायला मस्त लिंबू करून काय, तर काहीच बघा इथं बाबा मच्छी साफ करत आहे, बघा कसली मच्छी आहे, शिवरा नाही दिदीने दिल्या, गोरे पाण्याचा वावरा दिदीने, मोठ्या दिदीने दिल्यात आणि आई वगैरे इथं मस्त लसूण साफ करते, पेस्ट करते, शॉर्टकट मध्ये काम करते ग, शॉर्टकट मध्ये काम करते ग आई, राज बघा इथं आईने मस्त की मच्छी झालीत घेतलेली आहे बघा, लिंबू टाकले गो तुने, मस्त आईने लिंबू टाकलेला आहे आणि मस्त आई तलत आहे,
आई सगळ्यांना जेवायला बोलव. मच्छी आहे जेवायला. आणि काय काय बोलली म्हणून माशाचं नाव काय? शिवरा. शिवरा पण तुम्ही सर्जन खायला या. मस्त मी केव्हा तळलेला आता आईने मस्त. तर मी पण अंगवल करेल आणि मस्त मी पण खाईन. आता मी आलेलो आई संच्याकडून. तर आता आई आणि मम्मी आणि आंटी गेलेले आहेत खोबरा न्यायला. कोपरला रिक्षाला गेल्या. त्यांना सांगितलं तुम्ही जा मी येत नाही. निंबराची काहीच खूप निंबर लागते. हल्ले पण बाहेर निघालो ना एसीच्या बाहेर बाहेर गेलो ना डायरेक्ट गरम होते. एवढं गरम होते हल्ले. तर काही आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो. आय होप तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय.